ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळतील। मर्यादित काळासाठी ऑफर, 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध, नियम आणि अटी लागू। संपर्क 8530 33 34 11। रवींद्र चव्हाण असं म्हणाले की आमचा जो बोंडू आहे त्याला 1 रुपया मिळतो आणि त्यांनी माझ्यासमोरही प्रेझेंटेशन केलं की आता नवीन तंत्रज्ञानाचे काही उद्योग आले आहेत की ज्या उद्योगामध्ये आज या बोंडूला आपण 5 ते 7 रुपये देऊ शकतो। आणि म्हणून रवींद्र चव्हाणजी, मी आपल्याला आश्वस्त करतो, आपण याचा प्रकल्प तयार करा, राज्य सरकार त्याच्यामध्ये पुढाकार घेईल आणि त्याला जे अंशदान राज्य सरकारच्या वतीनं पाहिजे ते अंशदान आम्ही देऊ। आपण हा प्रकल्प उभा करा आणि आमचा काजू पिकवणारा जो शेतकरी आहे त्याच्या काजूला तर भाव मिळालाच पाहिजे, पण बोंडूलाही भाव मिळाला पाहिजे। या दृष्टीनं निश्चितपणे याचा पायलट हा तुम्ही पुढाकार घेतला तर राज्य सरकार निश्चितपणे यामध्ये मदत करेल। हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर। लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप।